नमस्कार, मी मनाली न्यूज 18 लोकमत मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आणि या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या आपण या बुलेटिन मध्ये पाहणार आहोत। मात्र सुरुवात आता एका राजकीय मोठ्या बातमीने करतोय, ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसमध्ये फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जाती आहे। आत्ता जी माहिती सूत्रांकडून मिळतीय, न्यूज 18 लोकमतला जी बातमी मिळाली आहे त्यानुसार महाराष्ट्र काँग्रेसमध्ये फेरबदल केले जाणार आहेत। तर प्रदेशाध्यक्ष पदाची माळ ही जी आता नाना पटोलेंच्या गळ्यात पडणार का अशी हा प्रश्न उपस्थित केला जातोय। तर सूत्रांच्या माहितीनुसार नाना पटोले यांच्या गळ्यामध्ये प्रदेशाध्यक्षाची माळ पडणार आहे, कारण नाना पटोले गेल्या 3 दिवसांपासून दिल्लीमध्ये तळ ठोकून होते आणि विधानसभा अध्यक्ष नाना पटोलेंना त्यामुळे आता प्रदेशाध्यक्ष पद मिळणार का याची चर्चा सुरू झालेली आहे। गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये एकीकडे करोनाचं संकट सुरूच आहे, मात्र त्याचबरोबर राजकीय घडामोडी सुद्धा आपल्याला घडताना पाहायला मिळतात। त्यातली आत्ता आणखी एक मोठी घडामोड आपल्या समोर येते। न्यूज 18 लोकमतला जी बातमी मिळाली आहे त्यानुसार महाराष्ट्र काँग्रेसमध्ये फेरबदलाची चर्चा सुरू आहे। तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसमध्ये फेरबदल केले जाणार असल्याची चर्चा सुरू असून प्रदेशाध्यक्षपदाची धुरा आता नाना पटोले सांभाळणार का अशी शक्यता वर्तवली जाते। तर नाना पटोलेंच्या गळ्यात आता प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडणार का ही शक्यता वर्तवली जाते। नाना पटोले गेल्या 3 दिवसांपासून दिल्लीत तळ ठोकून होते। आपण अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत। प्रशांत, आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून अनेक राजकीय घडामोडी घडतायत आणि त्यात आता आणखी एक महत्त्वाची बातमी महाराष्ट्रासाठी काँग्रेसमधली फेरबदलाची चर्चा। कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण देश कोरोनाच्या काळात आहे त्या काळामध्ये खरंच काँग्रेसमध्ये बदल होतील का हा एक अजूनही मोठा प्रश्न आहे। ज्या पद्धतीनं राजकीय विश्लेषक सांगतात की चर्चांना उधाण आलेलं आहे, पण या काळामध्ये बदल होईल असं शक्यता व्यक्त केली जात नाही आहे। पण ज्या पद्धतीनं माहिती मिळते की गेल्या 3 दिवसापासून महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष नाना पटोले दिल्लीत तळ ठोकून बसलेले आहेत आणि ते विविध नेत्यांच्या भेटी देखील घेण्याचा प्रयत्न करत आहेत। काल त्यांनी विधानसभेच्या संदर्भात त्यांनी ओम बिर्लांची बैठक घेतली, राहुल गांधींची अजून त्यांना वेळ मिळाली नाहीये, त्यामुळे राहुल गांधींच्या भेटीसाठी अपेक्षित आहे अशीही माहिती पुढे आलेली आहे। पण ज्या पद्धतीनं खरंच नाना पटोलेंच्या गळ्यामध्ये प्रदेशाची माळ पडणार का, कारण की ज्या पद्धती सध्या बाळासाहेब थोरात हे प्रदेशाचं काम करतायत, ते मंत्री देखील आहे, आणि दुसरीकडे ज्या पद्धतीनं शरद पवार हे संपूर्ण महाआघाडीच्या निर्णयामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावतात, अशा वेळी विधानसभेच्या अध्यक्षाने दुसरं नाव कुठलं हे याचा निर्णय देखील करावा लागेल का जर नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षाचा राजीनामा दिला। या सगळ्या जरतरच्या बाबी आहेत, पण चर्चांना उदाहरण आहे दिल्ली असो किंवा मुंबई असो, या दोन्ही शहरांमध्ये एकीकडे जिथे काँग्रेसचं मुख्यालय आहे आणि दुसरीकडे जिथे काँग्रेसची सत्ता आहे अशा या ठिकाणी या प्रकारच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत। पण आता या कोरोनाच्या काळात खरंच बदल होतो का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे। मात्र प्रशांत, काँग्रेसमध्ये हे फेरबदल होण्याचं आत्ता या कोरोनाच्या काळात नेमकं कारण काय असू शकतं? आणि दुसरं म्हणजे जर नाना पटोलेंच्या गळ्यात महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षाची धुरा जर त्यांना दिली जाणार असेल तर मग विधानसभा अध्यक्षपद कोणाकडे जाईल? नाही, ज्या पद्धतीनं बघितलं जात आहे की या अनेक नावांची चर्चा आहे, विधानसभा अध्यक्षांसाठी पृथ्वीराज चव्हाणांची नावाची देखील चर्चा आहे। पण पृथ्वीराज चव्हाणांना जर अध्यक्ष बनवायचं असेल तर त्याच पहिल्यांदाच काम बनवण्यात आलं, कारण की ते विधानसभेचे आमदार देखील आहेत। त्यावेळेस त्यांना एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या नेत्याचा विरोध असल्याची माहिती पुढे आली होती, त्यानंतर त्यांचं नाव गळालं, त्यांच्या जागेवरती नाना पटोले यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला। शरद पवार असो, उद्धव ठाकरे असो किंवा बाळासाहेब थोरात असो, अशोक चव्हाण असो, यासारख्या नेत्यांनी त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केला, तेव्हाच नाना पटोले अध्यक्ष होऊ शकले। पण ज्या पद्धतीनं आता जर विधानसभा अध्यक्षपदी जर नाना पटोले राजीनामा देत असतील तर त्यांच्या जागेवर कोण आहे, पण या संदर्भातला निर्णय काँग्रेसला आणि महाआघाडीला करायचा। पण अशावेळी जर पृथ्वीराज चव्हाणांचं नाव अजूनही मागत आहे, कारण की जर पृथ्वीराज चव्हाणांना बनवायचं असेल तर पहिल्याच वेळ का बनवला हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे। आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं नाना पटोले गेल्या 3 दिवसापासून दिल्लीत आहेत ते काँग्रेसच्या नेत्यांच्या भेटी देखील घेत आहेत, पण या काळामध्ये अनेक नेते हे दिल्लीच्या बाहेर आहे, अशावेळी ते महाराष्ट्रात बसून नाना पटोले वाट पाहत आहे की राहुल गांधींच्या याची वेळ मिळावी। आणि सोबतच जर बघितलं आपण तर विधानसभा अध्यक्षाच्या नावाखाली जर बघितलं तर नाना पटोले नंतर कोण याचाही विचार काँग्रेसला करायचा आहे, त्यामुळे नावांची खूप चर्चा आहे। पृथ्वीराज चव्हाण असो, त्यानंतर काँग्रेसचे इतर ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या नावांची चर्चा आहे, पण या सगळ्या चर्चेचा खरंच निकाल या कोरोनाच्या काळात लागणार आहे का हे पाहणं महत्वाचं आहे। म्हणाली
अगदी बरोबर आहे प्रशांत, त्यामुळे या संपूर्ण राजकीय घडामोडींवर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. तर आपण पाहतोय आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या फेरबदलाचे वारे सुरू झालेले आहेत. तर महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे, आणि महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्षाची धुरा ही नाना पटोले आता सांभाळणार का, याकडे सुद्धा राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि जर महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्षाची माळ जर नाना पटोलेंच्या गळ्यात पडणार असेल, तर मग महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण होणार याकडे सुद्धा संपूर्ण राज्याचं लक्ष झालं लागलेलं, आणि राजकीय चर्चांना त्यामुळे उधाण आलेलं आहे. आणि यानंतर पाहूयात पुढची बातमी, ती म्हणजे आज आणखी एक सगळ्यात मोठी घटना टळलेली आहे, ती म्हणजे जवानांच्या सतर्कतेमुळे पुलवामामधला हल्ला जो आहे, काश्मीरमध्ये सुरक्षा दलांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. काश्मीरमधल्या अविगुंड राजपोरा पुलवामा येथे सुरक्षा दलानं एका सँट्रो कारमधून मोठ्या प्रमाणावर IED स्फोटकांचा साठा हा स्फोट घडवून नष्ट केलेला आहे. लष्कर आणि पोलीस दलांच्या सतर्कतेमुळे पुलवामा हल्ल्याची पुनरावृत्ती टळलेली आहे. तर पोलिसांच्या माहितीनुसार या कारवर बनावट नोंदणी क्रमांक होता, आणि ही कार थांबवण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला तेव्हा कार चालकानं पळण्याचा प्रयत्न केला, पण सुरक्षा जवानांनी गाडीवरच गोळीबार केला, त्यामुळे हा ड्रायव्हर पळण्यात यशस्वी झाला. तर ही स्फोटकं इतक्या मोठ्या प्रमाणात होती, त्याची तीव्रता इतक्या मोठ्या प्रमाणात होती की ती स्फोटकं नष्ट करताना मोठे आवाज त्या परिसरात झाले, आणि या परिसराचं आजूबाजूचं नुकसानही झालं. त्याचबरोबर जो व्हिडिओ समोर आलेला आहे, त्या व्हिडिओमधनं आपण पाहू शकतो या स्फोटाची इंटेन्सिटी किती मोठ्या प्रमाणात होती, कारण प्रचंड प्रमाणात मोठा धूर आणि आवाज झाल्याचं निदर्शनास आलं. सुरक्षा जवानांनी गाडीवरच गोळीबार केला, ड्रायव्हर पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला. त्याचबरोबर ही गाडी जी आहे ती पांढऱ्या रंगाची असल्याचं कळतंय. पोलिसांच्या माहितीनुसार या कारवर बनावट नोंदणी क्रमांक होता. पांढऱ्या रंगाच्या सँट्रो कारवर दुचाकी नंबर प्लेट लावण्यात आलेली होती, आणि ती कार थांबवण्याचा पोलिसांनी जेव्हा प्रयत्न केला तेव्हा कार चालकानं पळण्याचा प्रयत्न तिथून केला. तर सुरक्षा जवानांनी गाडीवरच गोळीबार केला आणि ड्रायव्हर पळण्यात यशस्वी झाला. हल्ल्याबाबत पोलिसांना गुप्त माहिती सुद्धा मिळालेली होती. 3 दिवसांपूर्वी ही माहिती मिळाल्याचं कळत आहे. तर त्यामुळे कालपासून पोलीस कारचा शोधही घेत होते. तर लष्कर पोलीस आणि निमलष्करी दलांनी मिळून हे ऑपरेशन केलेलं आहे.